ह्या परबांच्या मांजलेल्या रेड्यान माका पाडवल्या। त्याचा झाला असा, माझ्या टाळ चिपळें गेलो गावाक जाऊचो हट, पण माका सुट्यो नसल्यामुळे मी त्यांका घेऊन गेलोय नेरळच्या सगुना बागेत। हय इल्यावर आपल्या गावाक इल्यासारखा वाटतं। गेल्या गेल्या आम्ही ह्यांच्या पौष्टिक नाश्त्यावर तुटून पडलो। पेटपूजा करून बाहेर येतो तोच आमका भलो मोठो शामरुग दिसलो। माझ्या बारक्याक प्राण्यांक कुळूची लय आवड, पण सरड्याक बघून त्याची आणि माझी हवागुल झाली। मग सगुना बाग वाल्याने आमका एक गाईड दिल्याने, मग गाईडने टाळ चिपळेंका शेतीची माहिती विस्तृत पद्धतीने समजून सांगितल्या। टाळ चिपळेंक मधमाशांची माहिती मिळाली, पण मध काय भेटूक नाही। टाळ चिपळ्यांची मधाची ताण मी कलिंगडावर भागवलंय। टाळ चिपळें कलिंगड तर पक्ष्यांका दाणे खाऊ घालून मैग्याचे आणि जयग्याचे मलखांबाचे स्टंट बघूक गेलो। ह्यांचे चित्त थरारक स्टंट बघून माका पण चेव इलो। मग गुरूंचा आशीर्वाद घेऊन एक दोन प्रकार हवेत मी पण मारले। सध्या प्रॅक्टिस नाही म्हणून, नाहीतर मैग्याक आणि जयग्याक दाखवूनच दिलं असतं। थडेसून मी मासे पकडूक गेले। मासे बघूसाठी तर सर्वांनी हैसर गर्दी केल्याने होती। जाळ्यात तर एकापेक्षा एक मोठे मासे भेटले होते। मी एक निस्त्याकासाठी मासो घेतलंय, पण मेल्या बाबल्यात एका पाण्यात सोडून दिले। ह्यांच्याने माका बफेलो राईड सांगून रेडो दिल्याने, मग या रेड्याची राईड करूक मी ह्या रेड्यावर बसलो। पण या परबांच्या रेड्याच्या अंगात लय मस्ती माका पाडवून घातल्या। मग थडेसून आम्ही सगुना बागेत पिकलेले भाजीओ मके असा ऑर्गॅनिक जेवण जेवून झिपलाईनची मजा घेऊ गेलो। माझ्या बारक्याक पण दिलं टांगून, बारक्या सुसाट अगदी इला। झिपलाईन करून सायकल घेऊन आम्ही बोटिंग करू गेलो। बोटिंग करून छोटे मोठे आदल बघून सगुना बागेक बाय बाय केलं।